तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी इनरव्हील क्लब नेहमीच सामाजिक बांधिलकी जोपासत असते. त्यांच्या प्रत्येक उपक्रमाला सावंतवाडीकरांची भरभरून दाद असते. आजच्या वॉकेथॉन उपक्रमाला निश्चितच शहरवासियांचा उदंड प्रतिसाद लाभेल असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडी येथील इनरव्हील क्लबच्या वॉकेथॉन उपक्रमाचं उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं. सकाळी 6 वाजता मंत्री केसरकर यांनी झेंडा दाखवून या उपक्रमाचं उद्घाटन केलं. यावेळी इनरव्हीलच्या अध्यक्षा रिया रेडीज, सचिव डॉक्टर मीना जोशी, खजिनदार श्रिया नाईक, ISO डॉक्टर नेत्रा सावंत, व्हाईस प्रेसिडेंट प्राध्यापिका डॉक्टर सुमेधा धुई यांच्यासह इनरव्हील क्लबच्या सर्व सदस्य तसेच रोटरी इंटरनॅशनल क्लबचे सदस्य आणि शहरातील महिला, पुरुष आणि सहभागी नागरिक देखील उपस्थित होते. दरम्यान इनरव्हीलच्या या उपक्रमाला शहरवासियांचा उदंड प्रतिसाद लाभला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.